तर फायनली आम्ही जाणार आहे आज येऊरच्या धबधब्यावरती मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ पहा पुढे. आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये पोहोचलो आणि व्हिडिओ तुम्ही पहा पुढे. तर आम्ही इथे पोचलेलो या नदीवरती. तर तुम्ही बघू शकता ही नदी आहे. तर हीच नदी आम्ही पार करून जाणार आहे त्या धबधब्यावरती. तर तुम्ही व्हिडिओ पहा पुढे. फायनली आम्ही इथं पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इकडचा धबधबा. तर बघा कसा दिसतोय निसर्ग.
नजारा तर बघा किती छान दिसतो इकडचा नजारा आणि निसर्ग, तर तुम्ही बघू शकता. बाय बाय मित्रांनो, भेटू परत नेक्स्ट व्हिडिओला.